भारत आणि अफगाणिस्तानमध्ये एकमेव कसोटी लढतीला बंगळुरूमध्ये आता सुरुवात झाली. यामध्ये नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीसाठी मैदानात उतरलेल्या भारतीय संघानं दमदार सुरुवात केली आहे. मुरली विजय 35, शिखर धवनने 88 धावांवर खेळत असल्याचं समजतंय. अफगाणिस्तानला नुकताच कसोटी संघाचा दर्जा देण्यात आला असून कसोटी दर्जा असलेला अफगाणिस्तान 12वा देश आहे. या कसोटीमध्ये अफगाण संघाकडे काही अनुभव नसेल, मात्र त्यांचा गोलंदाज राशिद खान आणि मुजीब रहमान यांनी आयपीएलमध्ये आपल्या कामगिरीनं साऱ्यांनाच प्रभावित केलं होतं. त्यांच्यावर अफगाणच्या आशा केंद्रित झाल्या आहेत. अफगाणिस्तानला पदार्पणातच कसोटीत अव्वल स्थानी असलेल्या भारताचं आव्हान पार करण्याचं महाकठीण आव्हान असणार आहे. इंग्लंडच्या खडतर दौऱ्यापूर्वी या लढतीत मोठा विजय मिळवण्यासाठी भारतीय संघ आतुर आहे. पिंपरी चिंचवडच्या शिरपेचा आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. क्रीडा क्षेत्रात तुलनेनं कमी नाव असलेल्या पिंपरी चिंचवडमधल्या पवन शहा ह्याची श्रीलंकेच्या दौऱ्यावर जाणाऱ्या 19 वर्षांखालील क्रिकेट संघात निवड झाली आहे. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा मुलगा अर्जुन याची निवड या संघात झाल्यानं हा संघ चांगलाच चर्चेत आलाय. त्याच संघात अर्जुन तेंडुलकर बरोबर पवन खेळणार आहे. सलामी फलंदाज म्हणून पवन खेळणार आहे. भैय्यूजी महाराजांची दुसरी सुसाईड नोट उघड झालेली आहे आणि दुसऱ्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी आपल्या आश्रमाची आर्थिक जबाबदारी आपल्या अत्यंत निकटवर्ती अनुयायी आणि सेवक विनायक यांच्यावर दिली आहे असा उल्लेख केलाय. आपल्या सर्व आर्थिक व्यवहार, बँकेची खाती या सर्वांचे अधिकार विनायक यांना द्यावेत, तसंच त्यांच्याच सहीनं सर्व व्यवहार करण्यात यावेत असंही त्यांनी नमूद केलंय. विनायक यांच्यावर आपला विश्वास असून कोणत्याही दबावाविना आपण ही जबाबदारी विनायक यांना सोपवत असल्याचं भैय्यूजी महाराजांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये नमूद केलंय. काँग्रेसची इफ्तार पार्टी म्हणजे भाजप विरोधी पक्षांचं शक्ती प्रदर्शन असेल अशी अपेक्षा होती, पण ती फोल ठरली आहे. त्या इफ्तार पार्टीला भाजप विरोधी पक्षाचे प्रमुख नेते गैरहजर होते. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी, माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, माजी पंतप्रधान डॉ मनमोहन सिंग यांच्यासह काँग्रेसचे काही नेते उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, तृणमूलच्या ममता बॅनर्जी, समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव, मुलायम सिंग यादव, बसपाच्या अध्यक्षा मायावती यांच्यासह प्रमुख पक्षांच्या नेत्यांना या पार्टीचं आमंत्रण देण्यात आलं होतं, पण ह्यांच्यापैकी एकही नेता या पार्टीला उपस्थित नव्हता. माकपचे सरचिटणीस सीताराम येचुरी, बसपाचे सतीश चंद्रा, राष्ट्रवादी काँग्रेसचे डीपी त्रिपाठी, द्रमुकच्या कनिमोळी, संयुक्त जनता दलाचे शरद यादव यांनी या इफ्तार पार्टीला हजेरी लावली. ह्या पार्टीत सगळ्यात जास्त चर्चेत होता तो मोदींनी अपलोड केलेला फिटनेस व्हिडिओ. राहुल गांधींनी आयोजित केलेली ही पहिलीच इफ्तार पार्टी होती. सध्या देशात पगड्या आणि टोप्यांचं राजकारण जोरात सुरू आहे. काँग्रेसच्या इफ्तार पार्टीतही एकानं राहुल गांधींना मुस्लिम धर्मियांची गोल टोपी घातली, पण राहुल यांनी 5 सेकंदही ती टोपी ठेवली नाही. राहुल यांनी लगेच टोपी काढून टाकली. राहुल यांना ज्यानं टोपी घातली त्यानंही राहुल यांच्या या कृतीमुळे आश्चर्य वाटल्याचं म्हटलंय. जम्मू काश्मीरमध्ये बांदीपोरा झालेल्या चकमकीत 2 दहशतवादी ठार झाले तर 1 जवान शहीद झालाय. शनिवारी पनेर गावात दहशतवाद्यांनी लष्कराच्या छावणीवर हल्ला केला होता. त्यानंतर लष्करानं शोध मोहीम सुरू केली. त्या मोहिमेदरम्यान ही चकमक झाली. त्यात 2 दहशतवाद्यांचा खात्मा झालाय. गेल्या 3 दिवसात जम्मू काश्मीरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या हल्ल्यात आणि पाकिस्तानच्या गोळीबारात 7 जवान शहीद झालेत. मंगळवारी अनंतनाग आणि पुलवामात दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. त्यात 2 पोलीस शहीद झाले होते. बुधवारी सांबा सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या गोळीबारात 3 अधिकाऱ्यांसह 4 जवान शहीद झाले होते, तर आज 1 जवान शहीद झाला आहे. गौरी लंकेश यांच्या मारेकऱ्यांच्या हिट लिस्टवर दिग्दर्शक आणि अभिनेते गिरीश कर्नाडही होते का असा संशय आहे. कर्नाड यांच्यासह ज्ञानपीठ विजेते बीटी ललिता नाईक यांच्यासह प्रसिद्ध साहित्यिकही हिट लिस्टवर असल्याचा संशय आहे. गौरी लंकेश यांच्या हत्येप्रकरणी परशुराम वाघमारे याला अटक करण्यात आली आहे. त्याच्या डायरीमध्ये गिरीश कर्नाड यांच्यासह साहित्यिकांची नावं सापडली आहेत. वाघमारे हाच लंकेश यांचा मारेकरी आहे का याचा सध्या पोलीस तपास करतायत. वाघमारे आणि लंकेश यांच्या मारेकऱ्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये बरंच साधर्म्य सापडलं आहे. तमिळनाडूमधल्या पंबनम सेतूची ही बातमी आपण बघतोय. प्रचंड वाऱ्यामुळे रामेश्वरम मधली चेन्नई एक्सप्रेस थांबावी लागली आहे. रामेश्वरम मधल्या समुद्रावर हा सेतू बांधण्यात आला आहे. ह्या सेतूवरून ट्रेन जाते. बुधवारी इथे ताशी 60 किलोमीटर एवढ्या वेगानं वारे वाहत होते. अशा परिस्थितीत ह्या
सेतूवरून ट्रेन नेणं धोक्याचं होतं, त्यामुळे काही काळासाठी या सेतूवरून ट्रेनची वाहतूक थांबवण्यात आली. वाऱ्याचा वेग जेव्हा ताशी 58 किलोमीटरपेक्षा वाढतो त्यावेळी या सेतूवरचा सिग्नल आपोआप लाल होतो आणि वाहतूक थांबवली जाते. आणि आता राज्यातील घडामोडींचा आढावा घेणार झटपट. राज ठाकरे आज 50 वर्षांचे झाले आहेत. राज ठाकरेंनी ईव्हीएम मशीनचा केक कापून वाढदिवस साजरा केला, त्यात यंदा 50व्या वाढदिवसाचा योग असल्यानं कार्यकर्त्यांचा उत्साह आणखी द्विगुणित झाला होता. राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन करण्यासाठी कृष्णकुंजवर पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि चाहत्यांची रीघ लागली आहे. पालघरचे मनसेचे कार्यकर्ते तुलसी जोशी यांनी यावेळी राज ठाकरे यांच्यासाठी ईव्हीएम मशीनचा केक आणला होता. दरम्यान वाढदिवसाचं औचित्य साधत मनसे भाजप सरकारनं केलेल्या इंधन दरवाढी विरोधात अभिनव आंदोलन करणार आहे. आज मुंबईतल्या 36 पेट्रोल पंपांवर दुचाकी चालकांना 4 रुपये सवलतीच्या दरात पेट्रोल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मुंबईतल्या पावसाळी गावांची परिस्थिती आणि मुंबई पदवीधर मुंबई शिक्षक मतदारसंघ या विधान परिषद निवडणुकीबाबत आढावा घेण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसेना भवन इथे पक्षाच्या नगरसेवकांची बैठक बोलावली आहे. सकाळी 11 वाजता ही बैठक होणार होती. उद्धव ठाकरे यावेळी नगरसेवकांना मार्गदर्शन देखील करणार होते. विधान परिषद निवडणुकीसंदर्भात ठाकरे यांनी नुकतंच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना वांद्रे इथल्या रंगशारदा सभागृहात मार्गदर्शन केलं होतं. विधान परिषद निवडणुकीच्या 4ही जागा जिंकण्याचा उद्धव ठाकरे यांचा निर्धार आहे. भोसरीतील खडसे कुटुंबियांनी घेतलेली जमीन एमआयडीसीनं संपादित केलेली आहे. उद्योगांना त्यांचं वाटपही करण्यात आलं आहे. ही वस्तुस्थिती आहे आणि तीच उच्च न्यायालयात मांडली आहे, अशी प्रतिक्रिया उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिली आहे. मॅग्नेटिक महाराष्ट्र मोहिमेला धक्का लागण्याची भीती यावेळी देसाई यांनी व्यक्त केली. चीनच्या फॉक्सकॉन कंपनीशी झालेल्या करानंतर 2 वर्षात काहीही झालं नाही. फॉक्सकॉन कंपनी राज्यात उद्योग निर्मिती करण्याची शक्यताच कमी असल्याचा मुद्दा यावेळी देसाईंनी मांडला आहे. त्यामुळे राज्यातल्या थेट 10,000 रोजगार निर्मितीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्यातला वाद टोकाला गेलाय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या विरोधात जळगावच्या मुक्ताईनगर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. महत्वाचं म्हणजे एकनाथ खडसे यांनी स्वतःच अंजली दमानियांविरोधात तक्रार दाखल केली. अंजली दमानियांवर फसवणूक, बनावट दस्तावेज तयार करणं आणि दस्तावेज चोरी केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेली 2 वर्ष मला ज्यांनी त्रास दिलाय त्यांना आता आपण छळणार, माझा संघर्ष सुरू राहणार असं एकनाथ खडसे यांनी म्हटलंय. दमानिया यांनी एका मंत्र्याच्या सांगण्यावरून आपल्याला अडकवण्याचा कट केल्याचा आरोप खडसे यांनी केला. महिन्याभरापूर्वी याबाबत खडसेंनी मुक्ताईनगर पोलिसांसह जिल्हा पोलीस अधीक्षकांना तक्रार देऊनही पोलिसांनी गुन्हा दाखल केला नसल्यानं या प्रकरणी खडसेंनी मुक्ताईनगर न्यायालयात दावा दाखल केला होता. राज्यभरातल्या प्रशिक्षणार्थी डॉक्टरांनी संप पुकारलाय. संपाचा आजचा 2रा दिवस आहे. स्टायपेंड अर्थातच विद्यावेतनामध्ये वाढ करावी या मागणीसाठी राज्यभरातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरांनी हा संप पुकारलाय. महाराष्ट्रातले जवळपास 3,000 प्रशिक्षणार्थी डॉक्टर संपावर असल्यानं रुग्णालयांमधील सेवा विस्कळीत होऊन रुग्णसेवेला फटका बसला आहे. प्लास्टिक बंदीची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी मुंबई महापालिका शहरात 200 इन्स्पेक्टर तैनात करणार आहे. 23 जूनपासून प्लास्टिक बंदीची प्रभावी अंमलबजावणी करण्याचा मुंबई महापालिकेचा प्रयत्न असणार आहे. हे इन्स्पेक्टर्स बाजारांमध्ये पाहणी करणार आहेत. दुकानदारांकडे किंवा ग्राहकांकडे प्लास्टिकची पिशवी आढळली तर त्यांना दंड आकारण्यात येणार आहे. उरण समुद्री किनाऱ्यावर पहाटे भला मोठा मासा सापडलाय. हा मासा 30 ते 35 फूट इतका मोठा आहे. हा मासा मृत असून देवमासाच्या पठडीतला आहे. उरण खारदांडा समुद्र किनारी हा मासा आढळला आहे. याला पाहण्यासाठी लोक गर्दी करतायत.
अकोला जिल्ह्यात आलेगाव वनक्षेत्रातल्या शेकापूर गावात पाण्याच्या शोधात आलेल्या नील गायींचा मृत्यू झालाय. मोकाट कुत्र्यांनी हा नील गाय रोहिला जखमी केलेला आहे. वनविभागाने तिला वाचवण्याचा प्रयत्न केला पण तिची प्रकृती गंभीर असल्यानं मृत्यू झालाय. सकाळी 7 दरम्यान रोही गावात शिरली आणि मोकाट कुत्रे मागे लागल्याने सैरावैराग पळत सुटली. त्यानंतर स्वतःला कुत्र्यांपासून वाचवण्यासाठी दिगंबर राठोड यांच्या किराणा दुकानात ती शिरली आणि गावकऱ्यांनी तिला दुकानातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असताना दुकानाचं मोठं नुकसानही झालं. रोहीची माहिती वनविभागाला मिळताच वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी रोहीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला मात्र तिची प्रकृती गंभीर असल्यानं तिचा मृत्यू झाला. पेंच व्याघ्र प्रकल्पात गरुड आणि एका सापाच्या संघर्षाचे काही अफलातून फोटो नागपुरातील पक्षीमित्र नितीन मराठे यांनी टिपले आहेत. नागपूर जवळच्या पेंच व्याघ्र प्रकल्पातील खुर्सापूर गावाजवळ 9 जूनला त्यांनी हे फोटो टिपले आहेत. सिल्लारी खुर्सापार मार्गावर त्यांच्या गाडीसमोर अचानक एक गरुड खाली आला आणि त्याने जमिनीवरून जाणाऱ्या सापाला अलगद पकडून जवळच्या झाडावर नेलं. किस ऑफ डेथ अशा कॅप्शननं मराठे यांनी हा अफलातून फोटो टिपलाय. गरुडाच्या चोचीनं घायाळ झालेल्या सापाचा संघर्ष 20 मिनिटांनंतर संपला आणि गरुडानं सापाला आपलं भक्ष्य बनवलं. यानंतर बातमीपत्रात वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Zee 24 तास. Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.